कोकण शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत वेणुनाथ कडू यांनी सोमवारी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत भाजप शिवसेना शिक्षक परिषद आणि मित्रपक्षाचे उमेदवार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. अर्ज माघारीमुळे भाजप शिवसेना शिक्षक परिषद आणि मित्रपक्षाचे उमेदवार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. कोकण भवन येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत वेणुनाथ कडू यांनी आपल्या उमेदवारी अर्ज मागे घेतला. यावेळी महाराष्ट्र शिक्षक परिषद आणि भाजप शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आपण सर्वांना माहीत आहे की कोकण शिक्षक मतदारसंघाची होणाऱ्या निवडणुकीमध्ये गेली अनेक वर्ष हा मतदारसंघ शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर शिक्षक परिषद असे तीनही पक्ष आणि तिन्ही संघटना एकत्र मिळून लढत होते. आणि यामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील. या सर्वांनी पूर्ण महाराष्ट्रामधील असणाऱ्या सर्व ज्या सीट्स आहेत, पाचीच्या पाची सीट्सबद्दल काही निर्णय हे त्यांनी घेतले. आणि त्यामध्ये कोणती सीट ही शिक्षक परिषदेने लढावी आणि कोणती सीट ही महाविकास आघाडीच्या विरोधात कोणी लढावी या संदर्भातले निर्णय घेतले. आणि त्यामुळे आज नागपूरची सीट जी आहे ती शिक्षक परिषदेचे गाणार सर जे आहे त्यांनी लढावी आणि त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीने त्याला पाठिंबा द्यावा. आणि कोकणामधली असणारी ही जी जागा आहे या जागेवरती भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीमध्ये आणि त्याचबरोबर शिक्षक परिषद आणि इतर ज्या संघटना आहेत त्या संघटना या सर्वांनी मिळून ज्ञानेश्वर म्हात्रे यांना पाठिंबा देण्याच्या संदर्भातला निर्णय हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतला. आणि त्यामुळेच आज आमचे या सर्व शिक्षक परिषदेचे असणारे सर्व पदाधिकारी आणि कोकणामधील असणारे आमचे नेते आदरणीय कडू सर या सर्वांनी आज ही उमेदवारी ही मागे घेतली. गेली 35 वर्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि भारतीय जनता पक्ष या पाचही शिक्षक मतदारसंघामध्ये एकत्रित निवडणूक लढवत असते. आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री यांनी मला रात्री फोन केला आणि 35 वर्ष जी साथ त्या ठिकाणी शिक्षक परिषदेला दिली गेलेली आणि म्हणून एक मोठ्या नात्याने या ठिकाणी मी माझी उमेदवारी सोखुशीने मागे घेतलेली आणि त्यांचा शब्दाचा आदर गेली 35 वर्ष ते आमच्या शब्दाचा आदर करत होते आणि या वेळेला केवळ त्यांचा शब्द राखायचा म्हणून या ठिकाणी मी माझी उमेदवारी सोयीच्छेने मागे घेतली. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.